बार्बेक्यू तंदूर फक्त 50 रुपयामध्ये घरच्या घरी कसा बनवायचा ह्याचा व्हिडिओ आहे। पहिल्यांदा एक डब्बा घ्या, जो आपला तेलाचा डबा असेल जुना, तो एका वरच्या बाजूनी आणि एक साईडनी असं दोन बाजूनी कट करून घ्या। त्यानंतर ह्याच्या एक 3 बाजूंना सिमेंटनी कोटिंग करून टाका। त्या सिमेंटमध्ये सिमेंट, वाळू आणि थोडीशी डस्ट किंवा काय मिळालं तर ती टाका आणि त्याचा कोटिंग तिन्ही बाजूनी करा, म्हणजे तुमचा पत्रा हा चेंबणार नाही, वाकणार नाही, बेंड होणार नाही। आणि 2 दिवस चांगलं त्याला थंड होऊन सुकून द्या आणि सुकल्यानंतर असा तुमचा बार्बेक्यू तयार होईल। यामध्ये अजून तुम्ही मॉडिफिकेशन करू शकता। इथं कायमस्वरूपी तारा लावू शकता की ज्याच्यामुळे तुम्हाला जर स्टिक्स नसतील तर त्या तारांवर तुम्ही अंथरून ठेवू शकता। धन्यवाद।